नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टू स्टँडर्ड 10th चॅप्टर नंबर 2 लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स पार्ट 1 सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 आपण यामध्ये दोन्ही माध्यमातून इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमातून आपण हा पाठ पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला थोडी उजळणी करूयात, थोडं आठवूयात. अन्नपदार्थ व त्यातील पोषक तत्वे शरीरासाठी कशी उपयुक्त ठरतात. अन्नपदार्थ आणि त्याच्यात असणारी मुख्य पोषक तत्व जी आहेत, कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, खनिजद्रव्ये, पाणी, ही जी सगळी पोषक तत्वे आहेत ती शरीराच्या वाढीसाठी, विकासासाठी, रोगप्रतिबंध आणि चयापचय उत्तम होण्यासाठी उपयोगी ठरतात. हाऊ आर द फूड स्टफ्स अँड देअर न्यूट्रिएंट कंटेंट्स यूजफुल फॉर बॉडी. वी नो दॅट फूड कंटेन बेसिक न्यूट्रिएंट मटेरियल्स अँड दीज आर कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, व्हिटॅमिन्स अँड मिनरल्स अँड ऑल्सो वॉटर. These nutrient contents are useful for growth, development, resistance to diseases and metabolism for our body. संतुलित आहाराचे शरीरासाठी काय महत्त्व आहे. वाढ, विकास, रोगप्रतिबंध आणि चयापचय यामध्ये संतुलित आहाराची भूमिका खूप महत्त्वाची आहे. What is the importance of balanced diet for body? Balanced diet is useful for growth, development, resistance to diseases and metabolism of the body. Snayu shariraat kon konte karya par padtat? Snayu shariraachi halchal ghadun antat. Which different functions are performed by muscles in the body? Mainly muscles are useful in the movement of the body. पाचक रसाचे पचन संस्थेमध्ये काय महत्त्व आहे. पाचक रसामुळे जटिल अन्नपदार्थातील जटिल रेणूंचे सरल रेणूत रूपांतर होते. What is the importance of digestive juices in digestive system? To convert complex molecules of food into simplest molecules, that means to digest food completely, digestive juices are used or they are helpful for the complete digestion of the food. मानवी शरीरात तयार होणारे टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी कोणती संस्था कार्यरत असते. उत्सर्जन संस्था, की जी आपण 9वीमध्ये पाहिलेली आहे. विच सिस्टीम इज इन ॲक्शन फॉर रिमूवल ऑफ वेस्ट मटेरियल्स प्रोड्यूस्ड इन ह्युमन बॉडी. इट इज एक्सक्रिटरी सिस्टीम विच वी हॅव लर्न इन 9th स्टँडर्ड. ऊर्जा निर्मिती प्रक्रियेत रक्ताभिसरण संस्था कशी कार्य करते. ऑक्सिजन वायू व कार्बन डायऑक्साईड आणि अन्नाचे वहन करण्याचं काम रक्ताभिसरण संस्था करत असते. व्हॉट इज द रोल ऑफ सर्क्युलेटरी सिस्टीम इन एनर्जी प्रोडक्शन. टू कंडक्ट कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन अँड फूड फ्रॉम वन पार्ट ऑफ द बॉडी टू द अनादर पार्ट. मानवी शरीरांतर्गत चालणारे कार्य कसे नियंत्रित होते, किती प्रकारे. विविध अवयव संस्थांच्या सहाय्याने मानवी शरीरातली कार्ये पार पाडली जातात. How are the various processes occurring in human body controlled? In how many ways? With the help of organ systems, different life processes are carried out and they are controlled by two types of system. The first system is nervous system, control and coordination, which is carried out by nervous system and chemical endocrine gland system. आणि आता आपल्याला बघायचं आहे एनर्जी प्रोडक्शन.
different organ systems work in coordination. In our body, there are different organ systems are there in human body. And these organ systems, what are they? They are respiratory system, digestive system, control system, circulatory system, nervous system, etc. Energy sources. What are the energy sources for our body? Carbohydrates, fats, and proteins are the energy sources. Site of energy release. What is the organelle in the cell where energy is released from food? And that organelle is known as mitochondria. Food source. Now see, in our body, when food is digested, the digested food material, which is in the form of simple molecules, they are carried out with the help of blood to each and every cell of the body. And that food is supplied to each and every cell with the help of blood. And when we inhale oxygen, then that oxygen is also given to each and every cell of the body with the help of blood only. And as blood and glucose combine with each other, that means oxidation process occurs, at that time energy is given out. Circulatory system is the transportation of that is useful for the work of circulatory system is transportation of material controlled by nervous system, and all this work is controlled by nervous system. Urja utpadan. विविध अवयव संस्था आपल्या शरीरामध्ये एकत्रितपणे काम करतात. श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, चेता संस्था, ऊर्जा उत्सर्जन संस्था वगैरे. ऊर्जा स्रोत बघा कोणते आहेत. कर्बोदके, प्रथिने आणि मेद. आपल्या शरीरामध्ये जे अन्न आपण घेतो त्याच्यामधून हे तीन घटक पोषक घटक आपल्याला मिळतात की जे आपल्याला ऊर्जा देत असतात. ऊर्जा उत्पादनाचे स्थान कोणते आहे. पेशीमध्ये असलेल्या तंतुकणिका आणि त्यामुळेच त्यांना ऊर्जा निर्मितीची केंद्र असं म्हणतात. ऊर्जा स्रोत आणि ऑक्सिजन यांचा संयोग होऊन त्यापासून ऊर्जा निर्माण होते. म्हणजे शरीरातील कर्बोदके, प्रथिने आणि मेद हे पेशीमध्ये हे अन्नामध्ये पचन संस्थेमध्ये पचन झाल्यानंतर ते रक्ताद्वारे प्रत्येक पेशीला पुरवले जातात. आणि त्याचप्रमाणे ऑक्सिजन जो आपल्या फुफ्फुसात येतो तो पण रक्ताच्या माध्यमातून सगळीकडे पोचवला जातो. आणि त्याच पेशीमध्ये हे अन्न घटक आणि तो ऑक्सिजन यांचा एकमेकांशी संयोग होतो आणि त्याच्यापासून ऊर्जा निर्माण होते. रक्ताभिसरण संस्था. विविध पदार्थांचे वहन करण्याचे काम ही रक्ताभिसरण संस्था केली करत असते. आणि ही सगळी प्रक्रिया चेता संस्थेद्वारे नियंत्रित केली जाते. फूड स्टफ्स कंटेनिंग व्हेरियस न्यूट्रियंट्स. प्लांट्स आर ऑटोट्रॉप्स. ऑटोट्रॉप्स मीन्स दे कॅन प्रिपेअर देअर ओन फूड. दे युटिलाइज सम ऑफ द फूड फॉर देमसेल्व्स, वेअर ॲज रिमेनिंग इज स्टोर्ड इन व्हेरियस पार्ट्स लाईक फ्रूट्स, लीव्स, स्टेम, रूट्स, एटसेट्रा. फॉर देअर ओन लाईफ प्रोसेसेस some of the part of the food is utilized in the plant and remaining part of the food is stored in fruits, leaves, stems, roots, these organs of the plant body. We consume all these various plant materials and obtain different nutrients like carbohydrates, fats, proteins, vitamins and minerals. We consume means we eat these different organ of the plant body which contains carbohydrate, fats, proteins, vitamins and minerals, and thus we can get different types of nutrients in our body. Poshak dravya asnare anna ghatak. Vanaspati swatah se poshan swatah kartat, yasathi te anna nirmiti kartat. Kahi anna te swatah vapartat tar urlele anna phale, pane, khod, mule yamadhe sathavun thevtat. या सर्व वनस्पतिजन्य पदार्थांचे आपण सेवन करतो आणि त्यापासून विविध पोषक द्रव्ये म्हणजेच कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे आणि खनिजे
आपण मिळवतो. वी ऑप्टेन द कार्बोहायड्रेट्स फ्रॉम मिल्क. हियर सम फूड स्टफ्स आर गिवन विच कंटेन कार्बोहायड्रेट्स और प्रोटीन्स और फॅट्स दॅट वी शूड स्टडी व्हेरी वेल अँड वी शूड रिमेंबर दीस थिंग्स दीस फूड स्टफ्स. वी ऑप्टेन द कार्बोहायड्रेट्स फ्रॉम मिल्क फ्रूट्स जॅगरी केन शुगर व्हेजिटेबल्स पोटॅटोज स्वीट पोटॅटोज स्वीट मीट्स अँड सिरियल्स लाईक व्हीट मेज रागी जोवार मिलेट राईस एटसेट्रा. वी गेट 4 kcal ऑफ एनर्जी पर ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट्स. बघा कार्बोहायड्रेट्समध्ये कशात कार्बोहायड्रेट्स असतात तर यामध्ये याच्यातले अवघड शब्द तुम्हाला समजा. केन शुगर म्हणजे ऊस माहीत असेल. जॅगरी म्हणजे गूळ आहे. स्वीट पोटॅटोज म्हणजे रताळे आहे. स्वीट मीट्स म्हणजे मिठाई आहे. सिरियल्स म्हणजे तृणधान्य आहेत. व्हीट गहू मेज मका रागी म्हणजे नाचणी ज्वार मिलेट म्हणजे बाजरी राईस एटसेट्रा. वी गेट 4 kcal एनर्जी पर ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट्स. मेनी प्लेयर्स आर सीन कंज्युमिंग सम फूड स्टफ्स ड्यूरिंग ब्रेक्स ऑफ द गेम. वाय मे बी द प्लेयर्स कंज्युमिंग दीज फूड स्टफ्स. सॉरी नाव सी प्लेयर्स रिक्वायर कंटिन्युअस सप्लाय ऑफ एनर्जी बिकॉज देअर इज अ ग्रेट एनर्जी लॉस फ्रॉम देअर बॉडी वेन दे आर प्लेईंग द गेम. नाव द फूड स्टफ्स विच लिबरेट इमिजिएटली दीज फूड स्टफ्स आर स्वॅलोड बाय देम. दीज फूड स्टफ्स आर कंज्युम्ड बाय देम इन बिटवीन and these food stuffs are directly absorbed in the blood and there is immediate evolution of energy and that is why these players eat the food or drink the liquids like glucon d or ors etc. why may be the players consuming What is respiration? How does it occur? Up to 9th standard, we have studied that respiration means inhaling oxygen and exhaling carbon dioxide and water vapor. And how does it occur? Its answer is given next. आता इथं बघा या ठिकाणी हे फूडस्टफ्स आहेत. 6 बेसिक न्यूट्रियंट्स प्लेयर अशा प्रकारे हे करत असतात. Living organism and energy production. This diagram is given on page number 13. 13 पानावरची ही डायग्रॅम आहे आणि त्या डायग्रॅमच्या इथं जवळजवळ मी सगळं काही दिलेलं आहे. नावं दिलेली आहेत. मराठीतलीसुद्धा नावं तुम्ही लक्षात ठेवायची आणि इंग्लिशमधलीसुद्धा नावं लक्षात ठेवायची. इंग्लिशमधली नावं बघा. या ठिकाणी हा जो भाग आहे हा त्याला म्हणायचं नॉस्ट्रील NOSTRIL बरोबर. हे आहे नॉस्ट्रील आणि मराठीत त्या नॉस्ट्रीलला शब्द आहे नाकपुड्या. आता त्याच्यानंतर हे मराठीत ह्याला तोंड म्हणायचं. इंग्लिशमध्ये त्याला म्हणायचं माउथ कारण तोंडाने सुद्धा आपण श्वसन करू शकतो. आता हा जो आहे पार्ट हा 3 नंबरचा की जो इथं दाखवला आहे तो घसा आहे. इंग्लिशमध्ये त्याला फॅरिंग्स असं म्हणायचं. PHARYNX फॅरिंग्स. आणि त्याचप्रमाणे हा जो गळ्यात आहे हा जो भाग त्याला म्हणायचं लॅरिंग्स म्हणजे स्वरयंत्र. मराठीत हा जो भाग आहे तो स्वरयंत्र आहे आणि त्याच्या वरचा जो भाग आहे तो घसा आहे. त्याच्यानंतर इथं हे दाखवलेलं नाही आहे पण ती श्वसन नलिका आहे आणि श्वसन नलिकेला म्हणायचं ट्रकिया TRACHEA ट्रकिया. त्याचं इथं लेबलिंग केलेलं नाही आहे पण ठीक आहे इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो भाग आहे ह्या भागाला ब्रॉन्क्युओल्स म्हणायचं की जो इथं पण दाखवलेला आहे ब्रॉन्क्युओल्स. आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते लंग्स आहेत.
बरोबर। आणि हा जो इथं आहे तो डायफ्रॅम आहे, म्हणजे श्वासपटल आहे। आणि हा जो गोल आहे त्या गोलामध्ये ब्रॉन्क्युअल्स जे आहेत त्याचा सर्वात लहान जो फाटा आहे म्हणजे श्वसनिका, ब्रॉन्क्युअल्सला मराठीत श्वसनिका असं म्हणायचं, फुफ्फुस आहे हे, लंग्स म्हणजे फुफ्फुस आहे, आणि त्याच्यानंतर हे आहे श्वासपटल। तर ह्या ज्या श्वसनिकांचा सर्वात लहान फाटा जो आहे तो फुफ्फुसामध्ये ज्यावेळी एंड होतो त्यावेळी त्याच्या टोकाला अशा फुग्यांप्रमाणे पिशव्या असतात आणि त्या फुग्यांना म्हणायचं वायुकोश, आणि इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात अल्विओलाय, ALVEOLI, अल्विओलाय। तर अशा प्रकारे ही डायग्रॅम तुम्ही काढून आणायची, त्यातल्या त्यात ही चांगली म्हणजे क्लिअर दिसते आहे त्यामुळे ही काढून आणायची आणि ही नावं त्याला सगळी द्यायची। ठीक आहे, आता पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूयात।